मुलगी शिकली असती का फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का आभाळ घेतले आसवांचे अंगार केले पंखांनी आभाळ भेदले जीर्ण रूढींचे पहाड फोडूनी विद्रोहाचे सुरुंग पसरले जीर्ण रूढींचे पहाड फेडूनी विद्रोहाचे सुरुंग पसरले अशी ती आई ज्ञान माऊली समतेची साविली सावित्रीबाई फुले जिला ज्योतिबा प्रेमाने साऊ म्हणायचे आणि या साऊची आज जयंती आणि त्यांचं हे अभिवादन केलं साऊ आगती जलाल साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल दूध ज्ञानाचे पाजिले गर्भ यातना सोसून दूध ज्ञानाचे पाजले गर्भ यातना सोसून खुजे शिल्प कोरले ते मी बोल के करीन खुजे शिल्प कोरले ते मी बोल के करील मुक्या माऊलीची साध साऊ घुंगराचा नाद मुक्या माऊलीची साध साऊ घुंगराचा नाद साऊ प्रज्ञेचा आवाज साऊ सागराची गाज साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ पेटती मशाल साऊ आगती जलाल साऊ शोषितांची ढाल साऊ मुक्तीचं पाऊल साऊ मुक्तीचं पाऊल माझा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. वयाच्या 9व्या वर्षी ज्योतिबा फुले यांच्याशी माझे विवाह झाले. मला शिक्षणाविषयी अजिबात गंध नव्हता, पण माझे पती ज्योतिबा फुले यांनी मला शिकवले. पुण्यात भिड्याच्या वाडीत मुलींसाठी पहिली शाळा काढली, पण तिथे मुलींना शिकवण्यासाठी कोणीही तयार होत नव्हते. म्हणून ज्योतिबांनी मला तिथे शिकवण्यासाठी पाठवण्याचे ठरवले. मात्र मी होते अक्षरशत्रू, मला वाचताही येत नव्हते आणि लिहिताही येत नव्हते. म्हणून खूप कष्ट घेऊन ज्योतिबांनी मला शिकवले. नारी अन्यायाच्या रूढी दिल्यास लोटून
पायाची तोडलीस जोमान, लेखणीत भरलीस शाई मोठ्या अभिमानान ग मोठ्या अभिमानान. बंडखोर होऊनी मुक्ती दिलीस श्वासाला, मुक्ती दिलीस श्वासाला. नतमस्तक मी तुझ्या पुढे ग प्रणाम घे तुझला, नतमस्तक मी तुझ्या पुढे ग प्रणाम घे तुझला. माझे साऊ